जय शिवराय जय महाराष्ट्र मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे एडिटर किंग दर्शन शिंदे. एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला खूप खास आणि कडक आणि खतरनाक झाला आहे. तर आजच्या व्हिडिओला आताच लाईक करा, चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं असेल तर फॉलो करा. इंस्टाग्राम अकाउंटचं नाव तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन नसेल तर जॉईन व्हा. तिथे मी सगळ्या व्हिडिओची मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो. टेलिग्राम ग्रुपचं नाव तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर सुरू करूया आजचा नवीन आणि कडक आणि खतरनाक व्हिडिओ.